गुड मॉर्निंग स्टुडंट. आज आपण बघणार आहोत अल्फाबेटिकल ऑर्डर. आता बरेच वेळा शाळेत तुम्हाला प्रश्न विचारला जातो की अरेंज द गिव्हन वर्ड्स इन अल्फाबेटिकल ऑर्डर. म्हणजे खाली काही तुम्हाला वर्ड्स दिलेले असतात आणि ते तुम्हाला अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये लावायचे असते. मग त्याच्यासाठी तुम्हाला अल्फाबेट म्हणजे काय हे माहीत असणं आवश्यक आहे. जसं पहिल्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवलं होतं की अल्फाबेट म्हणजे काय, लेटर म्हणजे काय, तेच आता आपण इथे पुन्हा बघूया. अल्फाबेट म्हणजे काय मग, तर ABCD पासून तर झेडपर्यंत जे सगळे लेटर येतात त्या सगळ्या लेटरचा ग्रुप. अल्फाबेट म्हणजे काय, तर A पासून तर झेडपर्यंतचा तो पूर्ण समूह किंवा ग्रुप येतो त्याला म्हणतो आपण अल्फाबेट, बरोबर आहे. पण याच अल्फाबेटमधलं जर मी तुम्हाला सांगितलं की B लिहा, C लिहा, D लिहा, तर हे जेव्हा BCD लिहितो याला म्हणतो आपण लेटर, बरोबर आहे. म्हणजेच मग अल्फाबेट म्हणजे काय, तर ग्रुप ऑफ लेटर. पण लेटर म्हणजे काय, तर अ पार्ट ऑफ अल्फाबेट. अल्फाबेट म्हणजे काय, तर ग्रुप ऑफ लेटर. म्हणजे या A पासून तर झेडपर्यंतचे जे पूर्ण लेटरचा ग्रुप आहे त्याला काय म्हणतो आपण अल्फाबेट, बरोबर आहे, ग्रुप ऑफ लेटर्स. पण लेटर म्हणजे काय, तर या अल्फाबेटमधला एक पार्ट म्हणजेच पार्ट ऑफ अल्फाबेट. हे सगळं मी पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, बरोबर आहे. मग आता लेटर म्हणजे काय हे तुम्ही शिकले, बरोबर आहे. हे लेटर म्हणजे काय तुम्हाला कळलं आहे. आता या लेटरपासूनच काय तयार होतं, वर्ड. लेटरपासून काय तयार होतं, वर्ड. मग आता असं म्हणू शकतो आपण की हे जे लेटर आहे हे एकत्रित केले, काही लेटर एकत्रित केले की तेव्हा त्याच्यापासून आपण एक वर्ड बनवू शकतो. पण ही व्याख्या काही आपली डेफिनेशन बरोबर नाही आहे. जसं तुम्हाला जर मी सांगितलं TIKE हे 4 आपण लेटर घेतले आणि हा झाला वर्ड, परंतु याला काही अर्थ आहे का, याच्यापासूून कुठलाही अर्थ आपल्याला मिळत नाही. पण जर हेच लेटर आपण जर योग्य रीतीने मांडले, जसं आपण हे जर लिहिलं KITE, काईट, काईट म्हणजे पतंग. मग हे लेटर जेव्हा आपण योग्य पद्धतीने लिहितो तेव्हा काय झाला, तो अर्थपूर्ण एक वर्ड तयार झाला. म्हणजेच वर्ड म्हणजे काय, द वेल अरेंज अ ग्रुप ऑफ लेटर विच मेक्स इन कम्प्लीट सेन्स. काय म्हटलं आहे मी, की वेल अरेंज अ ग्रुप ऑफ लेटर विच मेक्स अ कम्प्लीट सेन्स इज कॉल्ड वर्ड. म्हणजे अशा लेटर्सचा समूह की ज्याच्यापासून आपल्याला एक अर्थपूर्ण बोध होतो, अर्थपूर्ण शब्द तयार होतो, त्याला काय म्हणतो आपण शब्द, बरोबर आहे. अर्थपूर्ण बोध होतो त्याला काय म्हणतो आपण वर्ड्स किंवा शब्द. मग आता आजचा आपला टॉपिक काय आहे, अल्फाबेटिकल ऑर्डर. म्हणजेच तुम्हाला असे वर्ड दिलेले राहतील खाली काही आणि त्या वर्ड्सला आपल्याला योग्य पद्धतीने अल्फाबेटिकल ऑर्डरनी अरेंज करायचे आहे. मग आता ते कसे अरेंज करायचे ते आपण बघू. पाहता इथे मी काही वर्ड्स लिहिते. पहा, पेन, बॉय, सन, त्यानंतर काईट किंवा त्यानंतर गर्ल, ॲपल. आता हे वर्ड तुम्हाला वाचता येतात कारण आपण याची भरपूर प्रॅक्टिस घेतली आहे कशा पद्धतीने ते लिहायचे. कोणकोणते वर्ड आहे, पेन, बॉय, सन, काईट, गर्ल आणि ॲपल. किती वर्ड आहे हे, 1 2 3 4 5 6. आता हे वर्ड आपल्याला लावायचे आहे अल्फाबेटिकल ऑर्डरने. म्हणजेच काय, वर्णानुक्रमे. वर्णानुक्रमे म्हणजे काय, अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजे काय, तर ABCD ज्या क्रमाने येते, जसं A नंतर B येतो, B नंतर C येतो, C नंतर D येतो, या क्रमाने जी ABCD येते त्याच क्रमाने हे आपल्याला वर्ड्स अरेंज करायचे, म्हणजेच योग्य रीतीने त्याची मांडणी करायची आहे. आता पहा, याच्यातली ही पहिली पद्धत आहे, ही अतिशय सोपी आहे. पहा, याच्यात जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक वर्ड्सचं जे सुरुवातीचं लेटर आहे ते वेगवेगळं आहे. एकही वर्डचं लेटर इथे रिपीट झालं नाही. जसं पेनमध्ये P आला, बॉयमध्ये B आला, सनमध्ये S आला, काईटमध्ये K आला, गर्लमध्ये G आला आणि ॲपलमध्ये
ए आला. म्हणजे प्रत्येक वर्डची सुरुवात ही वेगवेगळ्या लेटरनी झाली आहे. असे जेव्हा तुम्हाला अल्फाबेटिकल ऑर्डरने लावायला वर्ड्स येतात ते अतिशय सोपे आहे, त्यात काहीही कठीण नाही. आपल्याला फक्त त्यात एकच बघायचं आहे की ते अल्फाबेटच्या क्रमाने आपल्याला लावायचे. मग अल्फाबेटचा क्रम म्हणजे कोणता? ABCDEFGHIJ KLMNOP QRST UVWXYZ या क्रमाने आपल्याला ते वर्ड्स लावायचे आहे. मग आता इथे बघायचं आपण ए पासून सुरू होणारा वर्ड आहे का? हो आहे. म्हणजे हा झाला ॲपल. आता तिथे आपण आपल्याला माहीत असावं म्हणून काहीतरी मार्क करून घ्यायचा. पाहता पहिला कोणता वर्ड लिहिला आपण? ॲपल. मग त्यानंतर बीने सुरू होणारा वर्ड पाहायचा. बीने सुरू होणारा आहे का? आहे. इथे बी फॉर इथे बॉय लिहिलेला आहे, बरोबर आहे. म्हणजे ह्याच्यावर पुन्हा मार्क करून घेऊ, टिक करून घेऊ आपण हा लिहिला आहे म्हणून. मग सीने लिहिलेला आहे का? नाही आहे. डीने लिहिलेला आहे का? नाही. ईने लिहिलं आहे का? नाही. एफ पहा आहे का एफनी? नाही. जी आहे. आता जीने हा एक वर्ड आहे ना, त्याच्यावर टिक करून घेऊ आपण. म्हणजे झाला घर. झाला. आता पहिला कोणता लिहिला? ॲपल, दुसरा बॉय आणि तिसरा गर्ल. मग जे आहे का? नाही. मग त्याच्यानंतर के, बरोबर आहे. म्हणून केवर आपण टिक करून घेऊ. काईट. मग एल आहे का? नाही. एम नाही. एन नाही. ओ नाही. मग पी, हो पीचा आहे आपल्याला म्हणून मग हा लिहायचा पी. मग क्यू नाही. आर नाही. मग एस, एसवरचा वर्ड आहे आपल्याला म्हणून आपण इथे काय लिहिलं? हा सन शब्द, बरोबर आहे. आता याच्यावर आपण मार्क केला तर पहा या प्रत्येक याच्यावर मार्क केला. किती म्हटले होते आपण? हे 1 2 3 4 5 6. मग आता खाली पण आपले 6 वर्ड आले का बघायचे. कोणकोणते आले? 1 2 3 4 5 6. म्हणजे सगळे वर्ड आले. आता तुम्ही जर हे पाहिलं असेल तर ABCD नुसार हा क्रम आला आहे. जसं ABCDEFGHIJK LMNOP QRS, बरोबर आहे. ABCD ज्या क्रमाने येते त्याच क्रमाने आपले हे वर्ड्स आले आहे. आणि या असे अल्फाबेट ऑर्डरने जे लावतो आपण त्यालाच काय म्हणतात? अल्फाबेटिकल ऑर्डर. अजून एक एक्झाम्पल पाहू लागल्यास आपण याच्यासाठी. आता पहा इथे कॅट, लॉयन, फॉक्स, टायगर, अँट आणि डॉग. आता हे काही तुम्हाला 5च राहील 6च राहील असं काही ठरलेलं नसतं. कितीही वर्ड्स तुम्हाला अल्फाबेटिकल ऑर्डरने लावायला येऊ शकतात. आता पुन्हा तुम्हाला काय सांगितलं होतं की अल्फाबेट ज्या क्रमाने येतात आपले त्याच क्रमाने आपल्याला हे वर्ड लावायचे आहे. म्हणजे ABCD ज्या क्रमाने येते त्याच क्रमाने हे आपल्याला लावायचे आहे. मग आता पहा एने आलेला शब्द आहे का? सुरुवात झालेला? हो हा शब्द आहे. ए आहे याच्यात, बरोबर आहे. म्हणजे लिहिलं आपण ANT. मग बी पासून सुरू होणारा वर्ड आहे का? नाही. प्रत्येक लेटरची सुरुवात पाहायची आपल्याला फक्त की प्रत्येक वर्ड्सची सुरुवात कोणत्या लेटरने झाली आहे. कळलं ना? प्रत्येक वर्डची सुरुवात कोणत्या लेटरने झाली आहे हे बघायचं आहे आपल्याला. मग आता एने सुरुवात होणारा लिहिला. मग बीने सुरुवात होणारा आहे का याच्यात? नाही. मग सीने सुरुवात होणारा हो आहे इथे. कोणता आहे? कॅट. मग डीने सुरुवात होणारा हा डॉग शब्द आहे. मग ईने सुरुवात होणारा आहे का? नाही. मग एफने हो इथे फॉक्स शब्द आहे म्हणून हा लिहितो आपण इथे फॉक्स. मग जी नाही. एच नाही. आय नाही. जे नाही. के नाही. मग आहे एल, बरोबर आहे. मग हा कोणता शब्द लिहिला? लॉयन. आता तुम्ही असंही पाहू शकता की या 5ही वर्डवर आपण मार्क केल्या. मग त्याच्यानंतर शेवटचा येणारा शब्द कोणता आहे? हा एक उरलेला टायगर, बरोबर आहे. आता पुन्हा मात्र हे प्रत्येक वेळी चेक करायचं की किती वर्ड दिले, किती शब्द दिले आणि तेवढेच आपण खाली लिहिले की नाही. नाही तर बरेच वेळा काय होतं आपण हे घाईघाईत लिहितो, पाहत नाही आणि एखादा वर्ड आपला सुटला की आपली अल्फाबेटिकल ऑर्डर पूर्ण चुकते. किती आहे? 1 2 3 4 5 6. खाली आपण बघू 1 2 3 4 5 6. पाहता इथे मी 2 एक्झाम्पल घेतले हे आणि दोन्ही कसे करायचे हे तुम्हाला सांगितलं आहे, बरोबर आहे. आता आपण प्रकार पाहणार आहोत की असे वर्ड की ज्याची सुरुवात ही एकाच लेटरने झालेली आहे. म्हणजे त्या वर्डमध्ये
प्रत्येक लेटरची वर्डची सुरुवात ही एकाच लेटरने झाली आहे. बऱ्याच वेळा असं आढळेल आपल्याला की सुरुवातीचे 2 अक्षरं काही शब्दांचे किंवा काही वर्ड्सचे हे सारखे आहे. मग आपल्याला ते कसे अरेंज करायचे, कसे अल्फाबेटिकल ऑर्डरने लावायचे, तो प्रकार आता आपण पाहूया. पहा आता हे जे इथे काही वर्ड्स लिहिले आहे हे जर तुम्ही बघितलं व्यवस्थित तर प्रत्येक वर्ड्सचं पहिलं लेटर जे आहे, फर्स्ट लेटर आहे, हे तुम्हाला बीज दिसेल. म्हणजे प्रत्येक वर्डची सुरुवात कशाने झाली आहे, ही बीने झाली आहे. मग अशा वेळी आपण काय करायचं, दुसरं लेटर बघायचं. अल्फाबेटिकल ऑर्डर लावताना काय करायचं, जर पहिलं लेटर जर सारखं असेल प्रत्येक वर्ड्सचं तर मात्र दुसरा लेटरचा विचार करायचा. मग दुसरं लेटर लक्षात घ्यायचं. मग आता दुसरं लेटर घेताना आपण काय करू, आता प्रत्येक याचं दुसरं लेटर बघू. इथे आहे ओ, इथे आहे ए, इथे आहे यू, इथे आहे आय आणि ई. पद्धत तीच आहे आपली करायची. ABCD ज्या क्रमाने आपण म्हणतो त्याच क्रमाने त्या दुसरे लेटर येतात का हे बघायचं आहे. कळलं का असं करत आहे आपण, कारण याचं प्रत्येकाचं पहिलं लेटर सारखं आहे. मग आता पहा, म्हणा आता ए आहे का दुसरं लेटर, हो, म्हणजे बॅट हा शब्द आपण पहिल्यांदा लिहू, बरोबर आहे. मग बी नाही आहे, सी नाही, डी नाही, मग ई, हा इथे दुसरं लेटर काय आहे, ई. एफ नाही, जी नाही, एच नाही, आय, मग हे आहे दुसरं लेटर आय. मग जे नाही, के नाही, एल नाही, एम नाही, मग आहे ओ, बरोबर आहे. मग लिहिलं आपण BOAT. आणि मग आता शेवटी बघायचा कुठला लेटर राहिलं, यू हा शेवटी येतो आपल्याला माहीत आहे, म्हणजे हा लिहिला आपण इथे बट. पहा काय केलं आपण, प्रत्येक वर्ड्सचं फर्स्ट लेटर हे काय होतं, बीच आहे, कॉमन आहे ते, बरोबर आहे. मग अशा वेळी आपण दुसऱ्या लेटरचा विचार करायचा. इथे ओ आहे, इथे ए आहे, इथे यू आहे, इथे आय आहे आणि ई आहे. कळलं. मग अशा वेळी दुसऱ्या लेटरवरून आपल्याला ते अल्फाबेटिकल ऑर्डरने हे वर्ड्स लावायचे आहे. मग आपण काय केलं, आधी दुसरं लेटर ए आहे म्हणून हा वर्ड आधी लिहिला आपण. मग त्याच्यानंतर ए नंतर ई येतो म्हणून हा वर्ड्स लिहिला. मग आय येतो म्हणून हा वर्ड्स लिहिला. मग त्याच्यानंतर ओ येतो म्हणून हा चौथा वर्ड्स लिहिला. आणि मग हा यू असल्यामुळे शेवटचा 5वा वर्ड्स. पुन्हा बघायचं 1 2 3 4 5 हे 5ही वर्ड्स आपण लिहिले का, 1 2 3 4 5 हे प्रत्येक वेळी आपण चेक करायचं. नाही तर बरेच वेळा घाईघाईत एखादा वर्ड सुटला की तुमची अल्फाबेटिकल ऑर्डर पूर्ण चुकू शकते. पहा आता यातलाच एक अजून असा प्रकार म्हणता येईल आपल्याला की इथे सुद्धा प्रत्येक वर्ड्सचं फर्स्ट लेटर हे काय आहे, ए दिलेलं आहे, कॉमन आहे. पहा काय म्हटलं मी, प्रत्येक वर्ड्सचं फर्स्ट लेटर हे कॉमन आहे. मग अशा वेळी काय सांगितलं तुम्हाला, दुसऱ्या वर्ड्सचा विचार करायचा. जसं याच्यात दुसरं वर्ड काय आहे, एन, याच्यात काय आहे पी, यात काय आहे आय, यात काय आहे एल, यात एन आणि हा पी. आता पहा तुम्ही जर बघितलं असेल तर इथे पण पी आला आहे आणि इथे पण पी आलेला आहे, बरोबर आहे. मग अशा शब्दांमध्ये जेव्हा पहिले दोन्ही लेटर सारखे असतात तेव्हा त्याच्या तिसऱ्या वर्ड्सचा विचार करायचा. लक्षात आलं का, की जेव्हा पहिले दोन्ही वर्ड्स, याच्यातही पहा हा ए पी सारखा आहे, याच्यातही हा ए पी सारखा आहे, मग अशा वेळी तिसऱ्या लेटरचा तुम्ही विचार करायचा. त्याचप्रमाणे इथेही पहा तुम्ही, इथे पण दुसरं जे लेटर आहे ते एन आलं आहे आणि इथे पण दुसरं लेटर काय आलेलं आहे, एन. मग अशा वेळी आपण याच्या तिसऱ्या लेटरचा विचार करायचा. मग याच्यात तिसरं लेटर कोणतं आहे, आय, आणि इथे कोणते आलेलं आहे, टी. मग आता हे कसं लावायचं ते आपण पाहू. मग दुसऱ्या लेटरचा विचार करायचा. आता काय येतो आपण पहा, ए आहे का दुसऱ्या लेटर कुठे, नाही. बी आहे का, नाही. मग सी आहे का, फक्त दुसऱ्या लेटरचा आधी विचार करायचा आपण, सी आहे का कुठे, नाही. मग डी आहे का, नाही आहे, दुसऱ्या लेटर कुठेही डी दिलेलं नाही. मग ई नाही, एफ नाही, मग हा आय हा वर्ड आला, बरोबर आहे. म्हणजेच काय लिहू आपण इथे, एअर, बरोबर आहे. मग आय, जे आहे का, नाही. मग के नाही, मग काय आहे एल, एल इथे आहे दुसरं लेटर म्हणून हा अल्फाबेट हा आपण शब्द लिहिणार. मग एम आहे का, नाही. मग एन, तर एनचे आपण आधीच पाहिलं की हे दोन वर्ड्स आहे एनचे, एक हा आहे आणि एक हा आहे.
मग आता पुन्हा विचार पडेल आपल्याला हा लिहायचा की आधी हा लिहायचा. मग अशा वेळी तिसऱ्या लेटरचा आपण विचार करायचा. इथे दिलेला आहे टी आणि इथे दिलेला आय. मग आधी काय येतो? आय. म्हणून मग काय लिहिलं इथे? ॲनिमल. बरोबर आहे. आणि मग तिसरं लेटर इथे टी आहे. टी हा नंतर येतो म्हणून मग काय लिहायचं? अँट. बरोबर आहे. आता राहिले आपले दोन वर्ड, ॲपल आणि अपार्टमेंट. आता पहा, इथे पण पहिले दोन लेटर सारखे आहे, इथे पण पहिले दोन लेटर सारखे. मग अशा वेळी तिसऱ्या लेटरचा विचार करू. इथे पी आहे, इथे ए आहे. आता आपल्याला माहिती आहे ए हा सुरुवातीलाच येतो म्हणून मग लिहायचं अपार्टमेंट. आणि आता शेवटचा वर्ड कोणता राहिला आपला? ॲपल. झाले. पाहता इथे पण आपण 1 2 3 4 5 6 दिले वर्ड्स आणि खाली सुद्धा 1 2 3 4 5 6 म्हणजे आपले सगळे वर्ड्स हे अल्फाबेटिकल अरेंज करणं झालेले आहे. आता पुन्हा एकदा समजावून सांगते काय केलं आपण याच्यात. जर समजा पहिलं लेटर सारखं असेल प्रत्येकाचं तर फक्त दुसऱ्या लेटरचा विचार करायचा. पण काही वर्ड्स असे आहे की त्याच्यामध्ये पहिले 2-2 लेटर हे आपले सारखे आलेले. मग अशा वेळी आपण तिसऱ्या लेटरचा विचार करायचा आणि आपली ABCD ज्या क्रमाने येते त्या क्रमाने ते वर्ड्स अरेंज करून लिहायचे. किंवा जर कधी बरेच वेळा 3-3ही लेटर्स आपले सारखे येतात मग अशा वेळी त्याच्या पुढच्या लेटरचा विचार करायचा आणि हे शांततेने आपण किती वर्ड सांगितले आहे तेवढे बरोबर लिहिले की नाही हे बघायचे आहे. कळलं? हळूहळू तुम्ही जसजशी याची प्रॅक्टिस कराल सरावाने तुम्हाला या गोष्टी प्रॅक्टिसने येईल. याच्यासाठी मी काही होमवर्क तुम्हाला देणार आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या लेटर्सनी सुरू होणारे वर्ड आहेत ते तर अगदी सोपं आहे, ते तुम्ही इझिली करू शकता. फक्त तुम्हाला प्रॉब्लेम या बाबतीत येणार आहे तर हे मात्र अतिशय शांततेने पहिलं लेटर कॉमन असेल तर दुसरं बघायचं, 2 लेटर कॉमन असेल तर तिसरं बघायचं, पहिले 3 कॉमन असेल तर चौथ्या लेटरचा विचार करून हे वर्ड्स आपल्याला असे अरेंज करायचे आहे. तर इथे आपला हा पिरियड संपला आहे. यावरील होमवर्क तुम्हाला प्रॅक्टिससाठी म्हणून मी देईल आणि मग ज्या दिवशी हा व्हिडिओ पाठवू त्याच दिवशी मी तुम्हाला त्याच्यावरचं होमवर्कसुद्धा व्हॉट्सअप करेल.